आज मी बनवत आहे स्ट्रॉबेरी ज्यूस, स्ट्रॉबेरी स्मूदी म्हणून हवं तर याच्यासाठी मी वापरणार आहे स्ट्रॉबेरीज, खोबरे आणि हनी गोड होण्यासाठी. हनी वापरल्यामुळे ज्यूस गोड होईल आणि हनी नसेल तर तुम्ही साखर किंवा गुळही वापरू शकता. पहिल्यांदा आपण नारळाचं दूध करून घेणार आहोत आणि स्ट्रॉबेरी स्वच्छ धुवून घेणार आहोत. मिक्सरमध्ये असे खोबऱ्याचे कट करून घेऊया आणि त्याला आपण ग्राइंड करून घेऊया. असा मी नारळ ग्राइंड करून घेतलेला आहे आणि आता आपण तो याच्यामध्ये ग्लासमध्ये नारळाचं दूध असं काढून घेऊया. हे पहा छान असं घट्टसर असं दूध तयार झालेलं आहे. आता नारळाचं हे दूध आपण स्ट्रॉबेरीचा ज्यूस बनवण्यासाठी वापरणार आहोत. असं तुम्ही हे नारळाचं छानसं दूध काढून घेऊ शकता. ते पहा नारळाचं छान दूध काढून तयार झालेलं आहे ग्लासवर दूध. स्ट्रॉबेरी मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता याची आपण कट करून पीस करून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊयात. धुवून स्वच्छ घेतलेल्या आहेत, याला मी आता कट करून घेते. कट करून आपण याचे पीसेस करून ग्राइंड करून घेऊयात. अशा स्ट्रॉबेरीज मी कट करून घेतलेल्या आहेत, याला आता आपण ग्राइंड करून घेऊया. हे स्ट्रॉबेरी ग्राइंड करून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडासा एक चमचाभर मध घालूयात. एक चमचा मध घालूया. तसेच याच्यामध्ये हे नारळाचं दूध आपण ऍड करूया आणि परत एकदा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. परत एकदा ग्राइंड करून घेऊया. स्ट्रॉबेरी आणि दूध मिक्स करून हे साधारणतः असं असेल. याच्यामध्ये तुम्हाला आणखी चव वाढण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये बर्फ ऍड करू शकता आणि परत ग्राइंड करून घेऊ शकता. थंड ज्यूस छान लागतो प्यायला. याच्यामध्ये मी थोडासा बर्फ घालणार आहे आणि परत एकदा मी ग्राइंड करून घेणार आहे. अशा पद्धतीने हा स्ट्रॉबेरीचा ज्यूस तयार झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही जरूर ट्राय करू शकता. खूपच स्वादिष्ट आणि पौष्टिक ज्यूस आहे. लास्टला याच्यामध्ये मी हे चिया सीड घालणार आहे. चिया सीड वरून घातल्यानं याचा स्वाद आणखी वाढेल. चमचाभर चिया सीड घालणार आहोत आपण याच्यामध्ये. चमचाभर चिया सीड घालूया. याच्यामध्ये गरमीचा त्रास होत नाही. चिया सीड हे थंड असतं सब्जा सारखं. तर आशा करते की तुम्ही हा ज्यूस जरूर ट्राय कराल. उन्हाळ्यामध्ये याचा स्वाद नक्कीच घ्याल. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.